हरवू एक पपश फळाचे एक रांदे करता सगळे पपश फळा साल काणशीन दिता कसा हात जारू आता पपश पण शिनून जालें आता हाकेक दोन्ही टोमॅटो दोन्ही पियावो शिंदिता कांदा शिनला 4 लसणी बै 2 टोमॅटो आता पपश फळाचे या करू का कायली ते त्याल घालून दवरला हांवें 2 जीर घाला आता पपश फळांची ते भाजून घेता भाजताना 1 चिमटी हळदी पिशीन आणि मीठ घालून भाजून घेता रॉ पपाया यूज करून आणि कंचे रांदे कोरेत रॉ पपाया आमची कोणत्यो वाळ पपश फळ आंबट मागीर अनेक अशी ती ताका मसालो घालून वाटून एक रांदे केरळच्या स्टायलार एक रांदे करत पपश फळा मस्करी करत मस्त करतो पपश रॉ पपश फळाचे सॅलेड केल्यार जिवाचे अंग वेट लॉस जाता तर एक 7-8 रुपये लसूण आणि एक आल्या कुरपू घालून हें केलं ते धाड्डायता चालू कष्ट जाता काढतात आवडता
या भाजीताना ते आल्याने लसूण धाडायला घालता. टोमॅटो घालता. आता हे देवून घालता. पपज पडा की मीठ घाला. मीठ घालून भाजल्यावर ओढली भाजता टोमॅटो. टोमॅटो ते शिजते. पीठ घालता. कोथिंबीर पिठी, मिरसांगी पिठी, ते आमचूर पोट घालता का. ते पपज पण भाजी घालता का. फळाचे एक गरम मसाले घालून कुकर केले हांवें. उड्डाणी घालून तिला. रॉ पपाया यूज करून मस्त डिफिकल्ट जात रांदे करूक आमी मस्त सुलभ करून कशी कोरायत आणि मस्त टेस्टी कोण दाखयला. तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का. लाईक आणि सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू.